हयता बेंडल्यानी रे तेवढो भाग म्हणजे का वरच्या वरच्या झाडाला बेनू होयो आकडी घ्या का लावून दिलं बाबू तू काय आता हे बघ आता शेतकऱ्यांचे आकडे नसतात माझ्या का तुमका सांगा काय म्हणून आणलेला बा हे माझ्या आकडी या हो सांगा आता हे पाणी आ. पुष्पा हो पुष्पा गो पुष्पा पुष्पा गो पोरा काय नाही गो हो पुष्पा पुष्पा खा पाणी घे ते खा पाणी किती ता हा बतेनी आणले तेरी जाऊ गोदर परसान तरी का पुष्पाक द्या अरे होय तरी चांगल्या ना उरला तर माका ठेवून द्यावा पुष्पाक द्या पुष्पान पुष्पाक द्या सो गो पळालो तुझं तो ठेव तू बुजावल्यासारखं झालं उठाच का बोला बुजवलास नाही ते का गो काय ए बारका चल होय ना चल चला नाही हलसून करून मॅच थंय काहीतरी दगड टाकू बोलू हे वेली तोडूची लागते आधी इकडे हा ह्याकडसून वाट करायची बरोबर होय ना हो कर आमका रवी भवन ताच नाव गाव गाव रानमुडी म्हणतो रानमोडी तरी का परत हे करतात कुपून जास्ती असं कसं येत ना आता बघू ह्या काय नाही ह्या भयंकरच आहे इल्लं नाही ना 25 इल्लं नसते ना 25-30 वर्ष आहे हा येतो भाऊ तुझे ना गेले ते आदल्या वर्षी इल्ले ना इल्लं नाही ना तुझ्या आईचा भाऊ तुझे नाही 25 वर्षाची नाही होय माय जाय पिकावर लागल्यापासून इरलो नाही तू कमी सांगू तुमची आमची सगळ्यांनी पिढी आहे ना आणि आता सगळ्यांनी 25ली पोरगी हटते हे इथला तो विषय संपलो ना ते सगळं वसड पडत जाणार कोण काय करणार नाही ते आहे तू आमच्या पिढीच्या नंतर नाही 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 आमच्या पुढची पिढी करूच शकत नाही संपलो विषय तो ही बघ पुरली मायच्या मना पुरली बघेली बाबू माती टाकीत तिकडे माझ्या ऐकतच तळात फक्त रोग त्यांना येऊ दे. हे आपल्याला खरा करणार आहेत नाही हे बाबा भर तुझ्या पाया पडतो काय भरू हळू बस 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 काय ना पॅकिंग देऊ काहीतरी आता तुझ्या असोकडे बोल काय वर जाऊ दे पॅकिंग दे जेव्हा आता आणि हे व्हिडिओ कर आणि ह्याचा युट्यूबवर टाक त्या ह्यांचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष जर पडलो आणि तर आमच्या पाठार लक्ष जाऊ दे होय ना हा नाही तर दरवर्षी मारता मनात आहे अजब तुझे हे अजब तुझे काय लागलं नाही लागलो लागलोच काय थांबा पत्तेरो आलेले पाणी बुतवा त्याच्या पुढे निघो हा आत्ता गेलो नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर कसे काय मंडळी, मस्त मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि असेच आत्ता नवनवीन आमचे व्हिडिओ बघत बसा. तर मंडळी आत्ता बघितला हिवाळा चालू झाला, थंडी पडली आहे भरपूर आहे आणि शेतीची कामं वगैरे बरीचशी झालेली आहेत. भात कापणीची झालेली आहेत, म्हणजे पावसातली जी शेती आहे त्याची झालेली आहेत आणि बाकीची जी कामं असतात उन्हाळ्या शेतीची ती आता चालू होतील. ती सुरुवात म्हणजे पाटाच्या पाण्याने सुरुवात होता त्या सगळ्या कामांची. तर आजपासून पाटाचं पाणी आणूचं आणि सगळे पाट साफ करूच्या ह्याच्यात आणि पहिलं पाट साफ करून खणान वगैरे नंतरच पाणी आणला जाता. तर सगळी मंडळी बघा आताशी हा पाट साफ करतात मस्तपैकी. ही गाय आमची मधीच वरच गेली. काय झालं नू तुम्ही ठेवतो म्हणा
काय रे आणि चाय सांगलेली हा तू मग चाय घेऊन ये. चाय ना चाय आणत अरे ती पण सांगलेली आपण तीच घेऊन येऊच्या ना व केल्या ना. अरे त्या पुणग्यान घरामध्ये आमका घेऊ सारखे हुकी होता गाडीत मग पाणी खाली येऊ कच देत ना. एका सांग आरडा नाया साड्यावर गेला. लेवल मेन नानाकडे दिलेली आहे ही बघाकडे काहीतरी उरबडीत जातात हा उरबडीत चाय घेऊन येऊ झालेली आता जात इथूनच जात अरे सुधीर काय गेलो पेपर नाही रे त्या पेपर होतो. तर मंडळी पुण्याकडे चाय चांगलेली आहे आणि वर काम करतात त्यांना ती पहिले चाय देऊची आहे काय आता काजिंग का मोर येतं पुष्पे चाय दी अरे बंडू घरात आहे उंडगायला गेला नाही दे थर्मासात ना दे पुण्य काय गेला तशा झालं ना बाई चेंज राखाक नको सुकत घालून हय घालायची हय मांडली वर्षान नेता तर खायचं कागद नाही हा. पानात हातात नका ती त्याच्यातच केले टाक नंदन घेऊन ये रे वाच नंदन खाई केस आंघोळ केला जात केस कापू पुन्हा वयांचं जेवढं आवडलं तर घेऊन ये. चल दी पाटात इथं पाणी चाय हवी तर घेऊन आता तुम्ही पाणी फोडू शकता चाय दिलाच म्हणजे वरच्या झालेला बेनू होयो. आकडे घ्या का लावून बाबू तू काय आता हे बघ आता शेतकऱ्यांचे आकडे नसतात माझ्या का तुमका सांगा भया म्हणून आणलेला बा हे माझ्या आकडी रोज आकडीला नसोच फिरणार होतो बिल आकड्याशिवाय म्हणलो ह्या मरण काढ दिले नाही तर जाऊन माय समजलं ती व्हिडिओ बघणारे म्हणतात आय होय गाडी घालतो गाडी गाडी त्यांना काय माहिती आहे आमच्या गाडी आमचा चलतच नाही. पाणी नाही आणलं माय चाय आणला पाणी कोण आणली तो बघ मी हे पाणी आ. पुष्पा ओ पुष्पा गो पुष्पा पुष्पा गो पोरा काय नाही गो हे पाणी माहिती एक गोटा ओ पंटास भाऊ का म्हणतात थंडी आहे त्यामुळे पाणी काही जास्त पियत नाही म्हणून एक ना तुमच्याकडे बाटली असली तर एक भरून आणा हे मेले पाणी आहे. ए चाय चला ते काका येतात जेवण करू सुनील बापट येतं. होय तुम्ही जेवणारे आहात ना मग त्यांना बोला हो भाई जेवण काय ठेवतो आमचे 4 वाट नका किती हे हिंका घेतलं नाही ही येतात टीम एक बघितलं नाही ड्रायव्हर तू कागद बघा तो वा पुष्पा पुष्पा खा पाणी घे ते खा पाणी किती ता हा बघ त्यांनी आणले त्यांनी जेवण गो पोरा काय नाही गो काय गो शेंगो खाणे गो काय गेलं ते? बरोबर पुष्पा
पुष्पा बरोबर आहे. हो फरसान दोनदा खाती गोदर फरसान तरी का अरे होय तरी सांगल्या ना उरलं तर माका ठेवून द्यावा पुष्पान ए सूर्याक देवत नको रे तर मरता घाळ वाटा तो मरता नको घाळ वाटा ना ओ भाई नो घ्यावा. अरे मिरचं हे सुटलं तू घातलेली हो. अरे ता फर मस्त पडले नाही आडवे जाऊया जाऊया. कसला भरताना आणला ते. इधर काढून भारी असता की ना. तू कवडला म्हणू का काय माहित ए त्या पुष्पाक देवा रे नाना खाण्या तेवढा दे उतर. गो चाय वत किती मापात केलं असती हा आणि तो थर्मास मोठोच दिले ना कागद घेतो कागद घे. कागद काय ठेवला. ए पंकज ये भाऊ ये. पुष्पा असताना पुष्पा वाईट खाली जा. वाईट जा येऊन देता बोल जा. पुष्पा वाईट जा खाली जा येऊन देता. वाईट वाईट घाल त्यांका नको म्हणतात ना विचारी होतं नको होय. बेतात घाल जा म्हणजे ते 4 जणांच्या बाटल्या फक्त शिल्लक ठेव. आग घालून जावा या बा आग घालून जावा. अरे इबो बाबू इबो या सगळा जागा तुम्ही वाईट घातला यावरती भक्ती हे बाबा सगळं चांग वाचला मी तू जिलेबी वाटायची आणि त्याचा अजून ह्या दोघांचा मकावटा न्यूट्रल लागतो खाऊ का जिलेबी वाटाण्याची खावा जिलेबी मारणाची. सो काय गो पळालो तुझं तो ठेव बुजावल्यासारखं झालं उठा त्याला बोला बुजवलास नाही ते का बुजवला तुझं काकाच तो बाबू काका आम्ही ना समजलं हा बाबू काकाच तो तुझा त्याका ताप सांगतो नको ताप नाटक करू नको त्याच्या गावात आहे गावात सकाळ जो पेटणार नाही दुपारी पेटलो असतो कवसा पाणी येताला तुमचा पेटाचा करतो हा कोण आणू गेलो पेटता रे घमेला आणू घरी बारक्या चल होय ना चल वाट्याच्या खाली जाऊन वायान पुन्हा भुतू येतात होय होय तेवढा करून घ्यावा आहे का एकदाच गाड्या शिस्तीत केला ना म्हणजे त्रास नाही. तर मंडळी आता पाठी सगळं पाट वगैरे साफ करतं चहा वगैरे पिऊन झाली नाश्ता वगैरे केल्याने फरसाण खाऊन आणि आता वरती पाईप लावूचे आहेत वरती धरणाक जाऊ आणि इथं माती अडवचं लागतं पाणी नाहीतर कुर्ले वगैरे पोखरून सगळे पुन्हा पाणी बाहेर जाता वाळात जाता पुन्हा त्यामुळे बाण घातलेलं होतं बाण घालूचं लागतं पुन्हा. तर चला मंडळी जाऊया आणि आज इथे महापुरुषाचा नैवेद्य केलो जाता तर आज नैवेद्य वगैरे करूचो इथे महापुरुष आहे आणि तिथलं नैवेद्य केल्यावर मग इकडे पाणी सोडलं आता. तर अशा प्रकारे सगळं आजच्या दिवसभराचं कामकाज आहे. तर चला
चला घमेला आणला असता काय टाकला ह्यो टाळ मारूया काय रे बकरो नाही या मारू जायचं आपलीच माणसं तर हे बघ इकडे महापुरुषाचं ठिकाण आहे आणि हे निवेद केलं जातं वरती तर नंतर दाखवतलंय तोपर्यंत वर धरणाक जाऊया नाही हलसून करू मॅच थंय काहीतरी एक दगड टाकू बोलू हे वेली तोडूची लागते आधी इकडे हा ह्याकडून वाट करायची बरोबर होय ना एखादं झोंड राहू ते बघा मारणार हो बाहेर व्हायचो आता काय म्हणतलं ह्या चढाव तरी जमात काय होय? काय या काय तुमचा आगार बेनणार ना बेनणार हे बाप आता काढून ठेवलं तरी खात हो काम करलीच आहे पावसात आम्ही बेनलेला विका तुझे मोहरा निघे बाहेर होय पुरे हा तुझे असते तिथे हे औषध का मारलोय ह्या? आम्ही कधी होता सांगते तुका औषध तू मारलंस तेव्हा आम्ही काहीतरी खाली मळ औषध काहीतरी करीत होता हां पावसामुळे सगळे माती करून टाकले हा, यावर्षी पावसानं लय दिलं. आठवड्यापासून बघले ना अजून सगळे कालबाग सुरू नाही मोहराचे किरकोळ काय असलो कोणतोच आहे होय ना हो काय कोण म्हणा नाही बाबा. कार आमका रवी भवन ताच नाव हा. गाव गाव काय म्हणते काय? रानमुडी म्हणतो रानमोडी दुसऱ्या झाडाच्या वर येऊ देणार नाही तरी का परत हे करतात कुपून जास्ती असं कसा येत ना आता बघू ह्या काय नाही ह्या बहीण तरच आहे इल्लं नाही ना 25-30 वर्ष इल्लं नसते ना 25-30 वर्ष आहे हा येतो भाऊ तुझ्या गेले ते आदल्या वर्षी इल्लंय ना इल्लं नाही लागत. हा, तुझ्या आईचा भाऊ तुझे नाही 25-30 वर्षाची नाही होय माय जाय. पिकावर लागल्यापासून इल्लं नाही तू काय? एक सीझन लागल्यापासून होय. जामच गत झाला इल्लं 2 वर्षापूर्वी इल्लंय नाही होय. 2-3 कुर्ले पण गावले तुला त्याच्यावर एवढा नाही लागला ना. कुर्ला काय नाव? हो. वर्ष होऊन गेला 2 वर्ष कोसळलो. काय असतो बघ सुका कोणतो तू तो गाडीवर गाडी 2 वर्षाच्या गाडी यांचा असतो पडलो बघ पुढे काहीतरी पडले पुरा बळी कसली लागली अशी ना कमी सांगू तुमची आमची साधारण पिढी आहे ना आणि आता साधारण 25 पोरगी हप्ती हे इतका तो विषय संपलो ना ते सारा वसड पडत जाणार कोण काय करणार नाही ते आहे तू आमच्या पिढीच्या नंतर नाही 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 ते. आमच्या पुढची पिढी करूच शकत नाही संपलो विषय तो हे सार्वजनिक हे जे आहेत ना उत्सव तेव्हा होणार नाही पण सांगता येत नाही ह्या किती आता माका तू सांगा आमच्या अगोदरचे पण तसंच म्हणत होते असतील ना हो आम्ही असं भावता होतं हो नंतर होता नाही म्हणजे वाटेवर काय असू रे सांगता यंदा काय 2 दिवस वाटणार 2 दिवस काढूया किंवा 1 दिवस काढून संध्याची सगळं बेनती आहे. पण नाही ऐकणार कोण पण नाही ऐकणार नाही आईच्या भावाची पाणी आहे ना आता ए सूर्या ए मरा शेती चला घरात चला हिरा बाबा जाग्यावर आणि त्या डोंगेत त्यांनी पाळा होती ती कापल्या कोणी रांडीच्या हा सांगतो नाही नाही तू नाही दिलं अरे मागाडला पशार झालं की काय ताई ना बस तेवढा एवढा पुरे खूप झाला पाणी नाही झालं कशा कारण किंवा उगाच तकडे ह्या खाली मग फुटून जाता पाणी का
ही बघ पुरली मायच्या मना पुरली ही बघिली काढले पिशवी उघडले चे हे पानांचा बाबा डेंजर काम आहे यांचा. सुधरू धडाकवा चल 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 मारुडी. हा वर चढ काय काय भाई होता कागद नाही आणलं. आणले नव्हते पायपान काय पाणी देत नाही पाईप जाम झालो. धार लावा धार फक्त. अजून तुझ्या हातून घ्या करायचं बस ना आम्ही जाऊ जाऊ पाणी येत जास्त. या उंच उभा आहे अजून. अजून धोंडे पसाव पाहिजे आता वरचा खडा खूप आणले. तर मंडळी ज्यावेळी आपण पावसाची शेती करतो त्यावेळी हे पाईप वगैरे ते काढले जातात आणि डायरेक्ट मग पाटातनं पाणी नेलं जातं. कारण पुढतागत पाणी येतं जे आपण मगाशी साफ करत होतो ते पाणी येतं. आणि आत्ताचे पाईप जोडणार तर उन्हाळ्यासाठी आम्ही काढून ठेवतो कारण पावसात वाहून जातात म्हणून ते काढून ठेवूचे लागतात. आणि आता ते पुन्हा जोडणार उन्हाळ्या शेतीसाठी. काय नाही कामाचं ते माणूस ठेवतो दगड आणा तो. अरे भुतूर ओढून घे त्यांनी झोडो लाव भुतूर ओढूचे लागतले ते तरच ह्या पुरतले नाही तर पुरणार नाही. हा, हळू बस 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 म्हणून काय ना पॅकिंग देऊ काहीतरी गाडी फिरत पुढची जंपर आहे तो वळतच नाही. कपलिंग असतं तिथं. वर असतली बहुत दोनों बाजू कपलिंग केलेली आहे बघ. आता भरलो तर आता उचलणार नाही तुका. जाऊ दे. पाण्या गेला प्रेशर अजब तुझे हे अजब तुझे काय नाही लागलो. ए लागलोच काय या. हो उचल. हा पाणी पाणी काढ थांबा थांबा. पत्तेरो पत्तेरो काढ. आलेले पाणी बुतवा पत्तेरो की पत्तेरे अरे पत्रा रे तो पत्तेरे तो पायपा. हा आत्ता गेलो. ए बाहेर लो तकडे करू गो. हो तकडे जरा जाऊन दे थोडो
ह्या बांधव काय आहे? हा बस तू मरा नाही सोडून गावलो मग ह्यो केशव ना धडाचो नाही रे हाय लाव आधी माझ्या तो बघ तुझा भावाची पूर्ण धरता तो बघ गावली तरी हे गावली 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 एकच किती आले 3 झाले पवारांकडे 5 झाले आता रश्याचं काम भारीच होणार आहे त्यांचा माहिती बघ गेलीशी वाटतं बघ तू चिरा घातल्यान वाटता वरचा बघ हा येता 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 हा बस बस नाही पाईप जायत नाही तर पुरे जोड त्याका ढोकू गोया भारताच्या धड थांब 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 फुटलं त्याला पॅकिंग हे लावतं लागतं उगल उगल हा आकडे सरतो अकडे येऊ काय आता तुझ्या असं अकडे बोल हा काय वर जाऊन दे अकडे कर हा पॅकिंग दे जेव्हा आता सोड हा गुढी टाकू गोय धोंडे लेवा दगड लावू काय इथे सक्कल लागलेत ना सोड बघ ये होय ना रे तो एक टोकाचं उंच लागलो होय मेन पाणी सोड परत समजात आपल्या खै बंद करू काय हा नको धोंडे गेले बेटा बघ धोंडे जाणार सांगा गेल्या रीतीचं आता भीती का त्याबद्दल थैसून पाणी येतं बाहेर आहे बघ हा येताला आता किती ह्याच्यापेक्षा येताला चिकटपट्टी लावली येते का ती 1 रुपयावाली चिकटपट्टी आणू होई लय मागायची आणि हे व्हिडिओ कर आणि ह्याचा युट्यूबवर टाक त्या ह्यांचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष जर पडलो आणि तर आमच्या पाटार लक्ष जाऊ दे होय ना हा नाही तर दरवर्षी मारता म्हणत आहे लाखांनी ते नको तकडे बांधांका देत लाखांनी घरातल्यानी टाकलेली मग ते अकडे देवा एक पिशी रांडेच्या तू आमच्या माणसा काय बोलायचं आमले आहेत ते. किती पैसे खाऊन दे. त्याच्या कामाचे आहेत ते मग तुम्ही काय सांगितलं वाईट सांगताय की उगा जाऊ काय सांगता कामाचे पैसे द्यायचे 25 लाख हा हे कॉन्ट्रॅक्ट केल्यानंतर कोणी आणून दिले हा काय जेवढा हे आंडेच्या नाही अरे चपला धंदो करता तो होय हा हे बघ गॅस तो बघ तो बुराकता अरे एकदा कासव येऊन राहा ना भूतूर 2-4 वेळा पशवी मारायचं हे तिरपं व्हायचं वरचं दुडून मार सूर्या मग अजून थोडं अकडे घे ना हो ताच म्हणता अकडे पाटात घ्यावी आहे तो घी तुझी असून तिरपं करून घे तिरपं करून चल चल रेव टाको रेव टाक नको एवढं हा एवढं पायपाक जातो जाम होतो लो नाहीतर मग अरे ह्या बघ बुराकता त्या पाणी तसा हवा येतं तशी पास होतं तसा तसा हे हई एक चांगली पातळ आहे बाबू काय आणू? कोणावर काढतो एक पातळ. पातळ अशी एक ठेवूया आम्ही थांबला कारागिरी तो खाली होत आलं, घरगुती होतो. सांगवान पाठवणार. तुम्ही आपल्याला घरा करणार आहे. आणि म्हणून मारता आजी. किती गावले अरे वा पवारांच्या रसो कामाचं काम चावेल खडी मारणार धोड्यातून जाऊन जाऊन आता रसो होत आहे माझ्या माती मस्तच आहे घसघशी तो नाही रे अय ए अय तो असो बुडी घालू नवीन काका हा मुलीचे नाही या. आम्ही घातलं. आपल्याला खरं नाही केला असं व्हाया कसे दोघेही तसे जात तू काय केलास ना हे वरतो कसा होतो खटके घालू का हे तुकडो कापून तकडे घालू का होतो अरे तकडे पुरलो का ग अरे देख सांग रे मी सांगता इथं त्या नाही बरोबर आहे पाय हा, कागद पण तो नवीन आहे का नाही अरे तो नवीनावर जुनो घातलो हा ह्यो जुनो वर घातला हा मारा घातला आम्ही म्हणजे तो वाटला का
सुधीर आपल्याला घरा करणार वा पाणी तुमचा आता त्यामुळे तो पदर खाली येतो वा. अजून मागे ओढ तू ए जाऊया ए काल काय करत माती होई ना तुमका जावं म्हणजे ना होय, माती ह्याच्यावर टाकूया काय करू गावाला तरी खाली अरे तो सुरू मेल्या कुर्ल्यांवरच पाठी या हे पटापट माती काढणं भुती पाणी येतं ना मी तुला म्हणतो माझा ते ट्यूब बांधत घेऊ जावा भर हे बाबा पाणी भुतू भरतं ते ट्यूब बांधता पहिले सर्व रे तो मळी येत आता अगं आता पाणी घालणार जाणार नाही मग तर केली जाता वरना कसा जाय तुमला की आता बघा तुमचं जाता जातालाच वर तू हल्ली कागद आता ना तळातून पाणी जातला या सांध्यात हा कायदा केला नाला फुलफुलता जातला तसाच होतला ती मातीत तशी या फुलफुली अरे वा बुधू माझ्या बाबा हे बाबू तोंडावरून माती टाकीत गीताकडे तळा माझी ऐकतच तळाक तळाक फक्त रोग त्यांना येऊ दे. हे आपल्याला खरा करणार येत नाही हे बाबा भर तुझ्या पाया पडतो काय करू ह्या आधी खांद्यावर टाकूया होय अरे तू उचल तर ही माती ना उपयोगाची नाही मी सांगतोय तू ऐका माझा तर भर होती तू भरीत राहू मग टाकू येते खैती बघा ते बघतो सर आमच्यावर काय जायच नाही बरोबर आदिवासी सगळे पाईप लावता नाही होते. सगळे पाईप लावता नाही होते माझा ऐका आता होतला काय माहिती ही माती असली कधी अडकून राहतली फोर्स बरोबर जाणार हा माती आणि कधी अडकली आहे मी सांगतो माझा ऐका तुम्ही काय ते आपला तर खरा करणार आहे नाही ऐकतं का होतं सुधरवतो माझं ऐकणार होतं पाणी किती वर चढला तर बसू द्या बोल कोणता कोणता आता घ्यावा ए सूर्या त्याला काय ते काठी लावून ठेवूया पत्ती का काठी आणि काय तर मंडळी हा बघा पाणी मस्तपैकी तुंबून झालेला हे बघा कागद वगैरे लावून ओ कुर्ले घ्यावा पावर नाही तर थंय दिसारशे ते बांधला असते खिशात ठेव द्या हो हो केशव सांगाय माती पाटापट भरून बघलं पाणी किती चढला का हे बघ, म्हणून म्हाताऱ्यांनो ना ह्या करू चुका मग ऐकव शिका त्यांचा आपल्याला खरा करता असता तो परत तो परत गावठी चार उचलू का ते आहे तो परतलेलो होतो गावली गावली ते भारतो आता गेलो त्या पवरानो ही बघा बारीकशी आहे दाताक लागत मिक्सरला लावायचा सगळा किंमा आता व्हायच्यात तुमचा जोरा करू ठरवलं नाही ना ते हा वैते जरा उंच झालो जाऊ दे आता चला दाता पाणी रे इला रे ए इला फुडला चाई नाही फुगला काय करताय रे कोणाची हे कुदळ कोणी घेतलं ना हाणलं नकडे आमची माझी मी आपली घेतलं तर मंडळी चला अशा प्रकारे माती घालून झालेली आहे आणि आता जे मेन काम आहे वडपाचा ह्या सगळ्या गचकाट मोपा वाटी हो गाडी घालताना सगळ्याचा गोंधळ घालता आणि हे व्हिडिओ कर आणि ह्याचा युट्यूबवर टाक त्या ह्यांचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष जर पडलो आणि तर आमच्या पाटार लक्ष जाऊन दे होय ना हा नाही तर दरवर्षी मारता मनात आहे लाखांनी ते